कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। गेले वर्षभर वाहतुकीसाठी बंद असलेल्या करूळ घाट मार्गाची पाहणी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी शुक्रवारी सायंकाळी केली। घाटासहित या मार्गावरील इतर काही कामं मार्गी लावण्याच्या त्यांनी सूचना दिल्या, मात्र घाट सुरू करण्याबाबत कोणताही निर्णय झाला नाही। तळेरे गगनबावडा कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे। याकरिता करूळ घाट 22 जानेवारी 2024 पासून वाहतुकीसाठी बंद आहे। घाट मार्गात सुरू असलेल्या कामांमुळे मार्ग बंद ठेवण्यात आलाय। आता 1 वर्ष उलटलं तरी मार्गावरून वाहतूक सुरू झाली नाही, यावरून राजकारणही तापलंय। त्यासाठी आंदोलनं देखील झाली। ठाकरे सेनेनं घाट मार्ग सुरू करण्यासाठी आंदोलनं केली। मागील महिन्यात मंत्री नितेश राणेंनी देखील घाटाची पाहणी केली होती। घाट मार्गातील प्रलंबित कामे मार्गी लावून सुरक्षेच्या दृष्टीने घाट परिपूर्ण झाल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं होतं। त्यानंतर गुणनियंत्रण पथकाकडून काही सूचना देण्यात आल्या, त्याची पूर्तता करून मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा असं त्या पथकाकडून सुचवण्यात आलं होतं। त्यानंतर शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी यांनी घाट मार्गाची पाहणी केली। त्यांनी देखील या मार्गावरती काही कामं सुचवली आहेत, तसंच तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित विभाग व ठेकेदारांना दिली। मात्र घाट मार्गातून वाहतूक सुरू करण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही, त्यामुळे घाट मार्ग सुरू होण्यासाठी अजून काही दिवस प्रतीक्षा करावी लागण्याची शक्यता अधिक आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।